नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। मुक्ताईनगर आदिशक्ती मुक्ताईमुळे जळगाव जिल्ह्याला लाभलेलं हे धार्मिक स्थळ। याचे पूर्वीचे नाव आदिलाबाद होते। हे शहर राष्ट्रीय महामार्ग नंबर 6 वर बसलेलं आहे। या मार्गावरून मुक्ताईनगरला भुसावळ, जळगाव, धुळे, मलकापूर, नागपूर या शहरांशी जोडतो आणि दुसरा महामार्ग इथून बोदवड, जामनेर, बरानपूरला जोडतो। त्यासाठी या ठिकाणाहून दर तासाला एसटीची सुविधा आहे। मंडळी, भक्ती आणि मुक्ती यांचे मूर्तिमंत स्वरूप म्हणजे आदिशक्ती मुक्ताई। मुक्ताईचे प्राचीन मंदिर कोथळी या त्या जुन्या गावी आहे। वारकरी परंपरेतील अतिशय लोकप्रिय म्हणजे आदिशक्ती संत मुक्ताबाई। मराठी साहित्याच्या दालनात श्री संत मुक्ताबाई भक्तियोग मार्गात पारंगत होत्या। मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी। संत मुक्ताईने आपल्या आयुष्यात असे सुमारे 41 अभंग कविता लिहिल्यात। मुक्ताबाईचा सर्वात लोकप्रिय आणि विचारशील कृती म्हणजे ताठी उघडा ज्ञानेश्वरा हा ज्ञानेश्वराशी बोलण्याचा एक भाग आहे। अशी अनेक साधी सरळ भक्तिगीतं त्यांनी लिहिलीत। हे बघा, या ठिकाणी मंदिर जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे। मित्रांनो, या ठिकाणी हजारोंच्या संख्येने एकादशी निमित्त वारी करण्यासाठी फक्त गर्दी करून असतात। तसेच आषाढी एकादशी, महाशिवरात्री एकादशी निमित्त विशेष प्रयोजन केले जाते आणि यात्रेचं आयोजन सुद्धा केले जातं। मित्रांनो, इथे खाऊसाठी लागणारं स्पेशल वस्तू म्हणजे इथलं दराबा पेढा, फराळी चिवडा, केळी चिप्स, आलू चिप्स इत्यादी वस्तू इथे मोठ्या प्रमाणात विकल्या जातात। हे नवीन मंदिर तापी तीरावरील नवीन मुक्ताबाईचे मंदिर म्हणून हे ओळखले जाते। संत मुक्ताबाई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव या ठिकाणी इसवी सन 1279 साली झाला। रुक्मिणीबाई व विठ्ठलपंत हे त्यांचे आईवडील होते। श्री संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर व संत सोपानदेव हे मुक्ताबाईचे थोरले भाऊ होते। साक्षात दिव्यत्वाची ही 4 रूपे रुक्मिणी व विठ्ठलपंतांचे मातृत्व धन्य करणारे, पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून
प्रताप त्याला जगाचा निरोप घ्यावा लागला. लहान वयातच निवृत्तीनाथ व त्यांच्या भावंडांना समाजाने वाडीत टाकले, त्यांची विटंबना केली. पण हे सारे भोग सोसत या चारही बहीण भावाने ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली. मुक्ताईवर कुटुंबाची जबाबदारी पडली व तितक्याच सहजपणे व समर्थपणे तिने ती जबाबदारी उचलली आणि पेलली सुद्धा. मुक्ताईचा असा विश्वास होता की संत म्हणजे इतरांकडील टीका स्वीकारणे, संत जेणे व्हावे जग बोलणे सोसावे, अशा त्या नेहमी आपल्या कवितेच्या माध्यमातून लोकांना सांगत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद.